नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पावसाळ्यात आकाशामध्ये आपण कडाळणारी वीज बघितली आहे. आपण रेडिओचा आवाज देखील ऐकलाय. घरी आपण संध्याकाळी, रात्री, एकदम पहाटे सकाळी अभ्यासाला बसतो, तर ज्या दिव्याखाली आपण बसतो, ज्याला आपण बल्ब म्हणतो, त्याच्यामधून पडणारा प्रकाशही आपल्याला माहिती आहे. मग रेडिओ, कळणारी वीज आणि त्याचबरोबर बोल यांचा नेमका संबंध तरी काय हे आपल्याला आपल्या प्रकरण क्रमांकाच्या धारा विद्युत यामध्ये जाणून घ्यायचं. धारा विद्युत हे प्रकरण अभ्यासत असताना आपल्याला या प्रकरणामध्ये विद्युत स्थितिक विभव अभ्यासायचा, त्याचबरोबर विभवांतर अभ्यासायचंय, विद्युत घट अभ्यासायचाय, कोरडा विद्युत घट अभ्यासायचाय, त्याचबरोबर आपल्याला लेड आम्लाचा विद्युत घट सुद्धा अभ्यासायचा आहे, निकेल कॅडमियमचा विद्युत घट अभ्यासायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला ज्यामधन विद्युत धारा प्रवाहित होते हा विद्युत परिपथ अभ्यासायचा आहे. विद्युत परिपथ अभ्यासत असताना त्यामधील घटक सुद्धा आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या घटांची जोडणी कशी असते त्याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. यानंतर आपल्याला धारा विद्युत चुंबकीय परिणाम कसे असतात याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. या सर्व घटकांचा अभ्यास करताना आपल्याला विद्युत घंटा सुद्धा अभ्यासायची आहे, आणि तेही सर्व आपल्याला आपल्या प्रकरण क्रमांकाच्या धारा विद्युत यामध्ये अभ्यासायची आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं प्रकरण क्रमांकाच्या धारा विद्युत अभ्यासूया, आणि त्याचबरोबर यातील विद्युत घंटा सुद्धा शिकूया. टिंग टॉंग.